नमस्कार, एपिक फ्लेवरचं स्वागत. आज आम्ही आंब्याचे जाम कशी करशी म्हटलं आहे. ह्या करताना आंबो चिकेची अंश सुका आणि गट्टी सुका मऊ जेवचंदीतले दोन्ही हवाड हद पिकेला पतापूर घेऊन धुवून साल काढाती आणि लायकून किसून दवारा त्या एक पापा घालून घेऊन ताकी 2 कपातीतलं उद्दा घालून शिजा दवारा ती 15 मिनिट शिजी जाती. मागीर एक आणि मुक्काल कपातीतलं साखर घ्या आणि ते साखर काढून ताका घालून फिरवून कतकत काढात. चिके गट्टी जेवण ते तक्तावळी चाळाती. मागीर गॅस ऑफ करून घेऊन निवा सोडात. ते नीव तरी आणि की गट्टी जाता. मागीर एक फुट्या बाटल्यान तू जाम घालून दवरात. या तुम्ही कुठले यूज करी येतं ब्रेडाकी पोळाकी लावून खावी येतं. वरल्याला बाटल्यात घालून दांकणी टाईट घालून फ्रीजात दवरा 1 महिना काय नाही. ट्राय करून येतं. थँक्यू.